10 मिनिटाचा थरार. ती पौर्णिमेची रात्र होती. रात्रीचे 12 वाजले होते. जोरजोरात पाऊस कोसळत होता. एक सफेद साडी नेसलेली तरुणी रस्त्याकडेने भिजत चालली होती. रस्ता तसा गावचाच वाटत होता, त्यामुळे दूरदूरवर कोणतीच घरं दिसत नव्हती. तिचं पावसात भिजलेलं ओलचिंब शरीर थंडीने कापत होतं, पण तरीही तिचा गोरा चेहरा चंद्राच्या प्रकाशात अजूनच तेजस्वी वाटत होता. शरीरावरून उखळणारे पाण्याचे थेंब मोत्याच्या दाण्याप्रमाणे भासत होते. ती थकली होती, दमली होती. पण तेव्हाच तिला अचानक दूरवर एक दिवा मिणमिणताना दिसला. ती जागेवरच थांबून नीट पाहू लागली. ते एक छोटंसं घर होतं. तिच्या भिजलेल्या ओठांवर एक प्रकारचं स्मित हास्य निर्माण झालं. ती एखाद्या घराच्याच तर शोधात होती. ती आता धावतच त्या घराच्या दिशेने जाऊ लागली. रस्त्यावरचं साठवलेलं पाणी प्रत्येक पावलाने छपछप उडत होतं. त्यातच अचानक आकाशात वीज चमके तसा अंगावर शहारा येई. कशीबशी धावत ती त्या घराजवळ पोहोचली. घर तसं फारच लहान दिसत होतं. घरात कदाचित 1-2च खोल्या असाव्यात. तिने पाठी वळून पाहिलं. दूर रस्त्यावर जिथवर नजर जाईल तिथवर ती पाहत होती. आणि मग सुटकेचा एक निश्वास सोडत तिने घराचं दार वाजवलं. कोणी आहे का घरात? घराचं छत काहीसच पुढे आलं होतं, त्यामुळे पावसाची झड अजूनही तिच्या शरीरावरच पडत होती. ती थंडीने कुडकुडत होती. दोन्ही हात छातीशी धरून ती स्वतःला या पावसापासून वाचवण्याचा प्रयत्न करत होती. तिने पुन्हा एकदा दार ठोकलं. कोणी आहे का घरात? कृपया दार उघडा. कोणी आहे का? आतून कोणताच प्रतिसाद येत नव्हता. प्रश्न हा होता की घरात खरंच कोणी आहे की नाही. ती घराच्या दारातून बाजूला झाली. ती त्या घराला गोल फेरी मारू लागली. घराच्या खिडक्यातून बंद होत्या, पण तरीही ती त्यांवर जोरजोरात थापटत होती. आहे का? कोणी आहे का घरात? घराला संपूर्ण फेरा मारून ती पुन्हा दाराशी आली. तिने दाराला कान लावला. घरातून काहीतरी पडल्याचा आवाज आला. म्हणजे घरात नक्कीच कोणीतरी होतं. उघडा, दार उघडा. मला आत यायचं आहे. उघडा दार. तिने पुन्हा एकदा दाराला कान लावले. आत कोणीतरी चालत दाराच्याच दिशेने येत होतं. तिला हायसं वाटलं. तिच्या ओठांवर पुन्हा एकदा तेच स्मितहास्य उमटलं. घरातून एक वृद्ध माणूस दाराजवळ आला. त्याने डोअर होलमधून बाहेर पाहिलं. बाहेर एक सुंदर तरुणी पावसात भिजत उभी होती. ती आपले हात एकमेकांना जोडत होती. त्याची नजर तिच्या भिजलेल्या शरीरावर गेली. तिने पांढरी साडी नेसली होती. वृद्ध माणसाने घरातील घड्याळात पाहिलं. रात्रीचे 12:30 झाले होते. एका क्षणात त्याच्या मनात अनेक प्रश्न घोंगावू लागले. ही तरुणी इतक्या रात्री, तेही अशा निर्जन ठिकाणी काय करत असेल? त्यातच आज पौर्णिमा आहे. नाही, हे काहीतरी भलतंच आहे. तसं तिने बाहेर पुन्हा एकदा दार ठोकलं. मला माहीत आहे आत कोणीतरी आहे. मला कृपया घरात घ्या. माझ्यावर दया करा. त्या माणसाने त्याच्या आयुष्यात बऱ्याच गोष्टी ऐकल्या होत्या. रात्री अपरात्री अनोळख्या व्यक्तीच्या हाकेला ओ देऊ नये. त्यांच्या प्रश्नांना उत्तरं देऊ नये. तसा बाहेरून आवाज आला. तुम्ही जे कोणी आहात, तुम्ही काही बोलणार आहात की नाही? मी पावसात खूप भिजली आहे. मी थंडीने थरथरत आहे. मला कृपया घरात येऊ द्या. ती तरुणी विनंत्या करत होती. माणसाने पुन्हा एकदा डोअर होलमधून बाहेर पाहिलं. घराबाहेर असलेल्या दिव्याच्या प्रकाशात तिचं भिजलेलं शरीर अजूनच तेजस्वी भासत होतं. तिच्या डोळ्यांत एक वेगळीच चमक होती. एखादी तरुणी इतकी सुंदर कशी काय असू शकेल? नाही, तिच्याशी काही बोललो आणि हा काही भलताच प्रकार निघाला म्हणजे? तुम्ही काही बोलणार आहात का? की मला इथे तुमच्या दारात असं मरताना पाहतच राहणार आहात? तिचे हे शब्द मनाला बोचणारे होते. तो वृद्ध माणूस हिंमत करून बोलू लागला. मला आधी सांगा, तुम्ही कोण आहात? तुम्ही इथे काय करत आहात? त्या तरुणीने त्या वृद्ध माणसाचा आवाज ऐकला आणि तो ऐकून तिला प्रचंड आनंद झाला. काका, मी कुमुदिनी. मी रस्ता चुकलीये काका. मी पावसात खूप भिजली आहे. आजची रात्र कृपया मला तुमच्या घरात राहू द्या ना. काका, तुम्ही घरी एकटेच आहात का? तो माणूस पुन्हा एकदा गंभीर झाला.
तिने त्यांच्या प्रश्नाचं उत्तर दिलं होतं, पण ते काही पुरेसं नव्हतं. तू असं का विचारतेस? आणि तू रस्ता चुकली, पण मुळात तू इतक्या रात्री घराबाहेर पडलीसच का? मला सगळं खरं खरं सांग. सगळं कळल्याशिवाय मी हे दार उघडणारच नाही. ती तरुणी विचारात पडली. तिथे तो माणूस दरवाजाच्या होलातून तिच्या प्रत्येक हालचालींवर लक्ष ठेवून होता. काय ग, सांगतेस ना? काका, माझ्या पाठी गुंड लागले आहेत. ते माझा पाठलाग करत होते. त्यांच्यापासून स्वतःला वाचवण्यासाठी मी पळाले आणि रस्ता चुकले. आता तरी दरवाजा उघडा. तो माणूस हे ऐकून अजूनच विचारात पडला. तो नकारार्थी मान हलवत म्हणाला, नाही, मला सविस्तर सांग. तुझं हे कारण मला पटत नाही. तुझ्या पाठी जर गुंड लागले होते तर मग ते आता कुठे आहेत? तेव्हा तुझा पाठलाग करत इथे पोहोचायला हवे होते ना? त्या माणसाचं बोलणं ऐकून ती तरुणी पुन्हा एकदा विचारात पडली. तिला असं विचारात पडलेलं पाहून त्या माणसाचा तिच्यावरचा संशय अजूनच बळावला. हो, पण त्यांना चुकवूनच मी इथे आले आहे. त्यामुळेच तर मी हा रस्ता चुकले. पावसाचा जोर चांगलाच वाढला होता. ती तरुणी खूपच थरथरत होती, पण तिच्या उत्तराने तो वृद्ध अजूनच विचारात पडला. त्यांच्या कपाळावर आठ्या आल्या. तू खोटं बोलत आहेस. कित्येक किलोमीटरवर हा रस्ता अगदी सरळ आहे. त्यामुळे कोणी हा रस्ता चुकणे हे केवळ अशक्यच आहे. ती तरुणी रडकुंडीला आली. हो, मी खोटं बोलले. मी रस्ता चुकले नाही कोणी माझ्या पाठी लागले. मी तर घरातून पळाली आहे. मला माझ्या प्रियकराच्या घरी जायचंय. पण हा पाऊस, ही थंडी मी आता जास्त काळ नाही सहन करू शकत. म्हणून मदतीसाठी तुमच्या घरी आले. मी तुम्हाला सगळं काही खरं सांगितलं. आता तरी दार उघडा. नाही, मी कसा विश्वास ठेवू तुझ्या बोलण्यावर? आणि ही तुझी पांढरी साडी ती कुठून आणली? घरातून पळताना कोणी पांढरी साडी नेसत नाही. अहो काका, मी खरं बोलते. घरातून पळताना गावात कोणी मला ओळखू नये म्हणून साडी नेसणं मला गरजेचं होतं. आता घाई गडबडीत पांढरी साडी हाताला लागली तर तीच नेसून आली. काका, प्लीज दार उघडा. मला आत येऊ द्या. त्या वृद्धाला दार उघडायचं होतं, पण त्याच्या मनात अजूनही बरेच प्रश्न होते. तिथे ती तरुणी थंडीने कुडकुडत होती. तिच्या शरीराला पाणी आता सहन होत नव्हतं. तिचं शरीर इतका वेळ पाण्यात राहून अजूनच गोरं पडलं होतं. तिची हाताची बोटं पाण्याने सुरकुतली होती. तिला आता बोलणं तर दूर, उभं राहणंही मुश्किल झालं होतं. ती धपकन खाली कोसळली. मुली, कुठे आहेस? हे बघ, मी उघडतो दार, पण त्याआधी तुला एक गोष्ट करावी लागेल. ती तरुणी कशी बशी दरवाजाच्या आधाराने उभी राहिली. तिथे जरा 4 पावलं पुढे जाऊन उभी राहा. तुझ्या पायावरची साडी थोडीशी वर कर. मला तुझे पाय पाहायचे आहे. ती मुलगी माणसाने सांगितल्याप्रमाणे पावसात जाऊन उभी राहिली. तिने साडी वर करून तिचे पाय दाखवले. ते सरळ होते. ठीक आहे, तू आता येऊ शकतेस आत, पण तुला बाहेरची कडी काढावी लागेल. त्या तरुणीचं लक्ष घराच्या दाराकडे गेलं. दाराला कोणीतरी बाहेरून कडी घातली होती. हो, माझ्या मुलीने लावली आहे ती कडी, माझ्या सुरक्षेसाठी. उद्या सकाळी येईल ती इथे. त्या तरुणीने थरथरत्याच हाताने दाराची कडी काढली. ती दार उघडून आत येणार तोच त्या वृद्ध माणसाला काहीतरी आठवलं. थांब, एक शेवटचं. घराच्या दारावर अडकवलेले दोरे, लिंबू, बाहुल्या, ते सगळं तुझ्या हाताने तू काढून टाक. मी असं ऐकलंय, वाईट शक्ती अशा गोष्टींना हातही लावू शकत नाही. त्या तरुणीची अवस्था खूपच वाईट झाली होती, पण तरीही तिने दारावरचं सगळं काही काढून लांबवर फेकून दिलं. आता तरी येऊ का मी? हो, ये ना. ती तरुणी दरवाजा उघडून घरात आत शिरली आणि एक जोराची किंकाळी बाहेर पडली. बाहेर धो-धो कोसळणारा पाऊस एका क्षणात थांबला होता, जसा काय तो कोणाच्या तरी इशाऱ्यावरच चालत होता. या घटनेला आता 15 दिवस होऊन गेले. सगळ्याच न्यूज चॅनलवर एकच बातमी झळकू लागली. एका तरुणीचा एका विराट जागी असलेल्या घरात मृतदेह सापडला. तिची अवस्था फारच भीतीदायक होती. जणू तिच्या शरीरातील सगळे रक्त कोणीतरी काढून घेतलं असावं. अधिक तपासानंतर त्या घराबद्दल अजून काही गोष्टी समोर आल्या. काही वर्षांपूर्वी त्या घरात
काहीतरी अमानवी गोष्टी घडू लागल्या होत्या. त्यामुळे तंत्रविद्या करणाऱ्यांनी त्या घराला आपल्या मंत्राने बंद केलं होतं. त्याने म्हणे त्या घरात 1000 वर्ष जुना आत्मा बंदिस्त केला होता. आणि त्याच आत्म्याला तिने मुक्त केलं होतं. तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी बागुलबुवाला मेल किंवा मेसेज करू शकता. बागुलबुवा. चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी इथे क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला भूतांचे प्रकार, गोष्टी, सिनेमे यांबद्दलचे नियमित अपडेट मिळत राहतील. इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.